विसवा उपरांत तुमकां येवकार पळोवया उरिल्ल्यो खबरो। पेडण्या पारंपारीक शिगम्याक सुरवात केल्या। ते निमतान पर्यटन मंत्री बाबू आजगावकर आनी मांद्रेचे आमदार दयानंद सोपटे हांणी थळावे नागरिकां वांगडा देवाचो आशीर्वाद घेतलो। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। जे काय तुझ्या चरणामध्ये तुझी अधिकाऱ्या सेवा केलेली आधी मध्ये त्या सेवेबद्दल तुझ्याकडे अधिकारी आधी मध्ये तुका भरलेला अमृताफळ केळी दिलेल्या त्या प्रव्यातीमध्ये गोडला त्या ठिकाणी पेढे दिलेल्या पूर्ण देवत्या तुमचं देवतेचं कृपा आशीर्वाद त्या नाती मध्ये देवकाठी मध्ये तुझ्या पेढना आधी मध्ये तुझ्या